नमस्कार, स्वामिनी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कटोरी पिझ्झा. चला तर तो कसा बनवतात ते बघूयात. येथे आपण 1 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा हा आता आपण एका भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप हे आपण मैद्याला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. आता आपण पाणी टाकून पीठ हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ हे घट्टसरच मळायचं आहे, सैलसर नाही मळायचं. तर अशा प्रकारे आपण पीठ हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पीठ हे मळून झालेलं आहे. तर आता आपण पिठाच्या लाट्या तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपण पिठाच्या एकसारख्या लाट्या ह्या तयार करून घेणार आहोत. तर लाट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पोळी लाटून घेऊयात. आपल्याला पोळी ही फार पातळही नाही लाटायची आणि फार जाडही नाही करायची. तर एवढ्या आकाराची पोळी ही पुरेशी आहे. आता आपण पोळीच्या मधोमध वाटी ठेवून पोळीला कटोरीचा आकार हा देऊन घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण कटोरी ही तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण कटोरी ही तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण दुसरी ही कटोरी तयार करून घेऊयात.
तर इथे आता पोळी ही लाटून झालेली आहे. पोळीच्या मधोमध कटोरी ठेवून आपण पोळीला कटोरीचा आकार हा देऊन घेणार आहोत. तर इथे आता कटोरी ही तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण बाकीच्याही कटोरी तयार करून घेऊयात. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा प्रकारे कटोरी ही तयार झालेली आहे. आपण बघू शकता त्याला लेयर्स ही खूप छान आलेले आहेत. तेल ही गरम झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये कटोरी ही तळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला कटोरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. कटोरी ही तळून झालेली आहे. तर ती आपण आता काढून घेऊया. इथे थोडीशी काळजीपूर्वकच आपण कटोरी ही तेलातून व्यवस्थित काढून घ्यायची आहे. याचप्रमाणे आपण दुसरी कटोरी गोल्डन कलर येईपर्यंत चांगली तळून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण दुसरी कटोरीही व्यवस्थित तळून घेतलेली आहे. तर ती आता आपण काढून घेऊयात. थोडीशी थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यातील वाटीही काढून घ्यायची आहे. तर आता आपण वाटीही काढून घेतलेली आहे. आपण बघू शकता मैद्यापासून आपण किती सुंदरशी कटोरी तयार करून घेतलेली आहे. तर इथे आपण शिमला मिर्च, कांदा, गाजर आणि कॉर्न घेतलेले आहे. कॉर्न आपण उकडून घेतलेले आहेत आणि बाकीच्या भाज्या या सगळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. टोमॅटो केचप, शेजवान चटणी, मेयोनीज हे सर्व घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण कटोरीला आतून टोमॅटो केचप हा लावून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये शेजवान चटणी लावून घेऊयात. शेजवान चटणी ही लावून झालेली आहे. तर आता आपण मेयोनीज लावून घेऊयात. मेयोनीज ही आपल्याला व्यवस्थित कटोरीला लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवरती तवा हा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर मेयोनीज ही व्यवस्थित लावून झालेलं आहे. सर्वप्रथम आपण बारीक कापलेला कांदा हा कटोरीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कापलेली शिमला मिर्च टाकून घेतलेली आहे. त्यात आपण गाजरही टाकून घेतलेला आहे. इथे कॉर्न आपण उकडून घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. तर आता वरतून आपण चीज टाकून घेतलेला आहे. चीजचे आपण अगदी बारीक स्लाइस करून घेतले होते त्या टाकून दिलेले आहेत.
चीज टाकून झालेला आहे, तर वरतून आपण थोड्याशा भाज्या पुन्हा टाकून घेणार आहोत. आता आपण त्यावरतून चिली फ्लेक्स हे टाकून घेतलेले आहेत. वरतून थोडेसे कॉर्नही टाकून घेऊयात. आता आपण तव्यावरती पिझ्झा हा चीज मेल्ट होईपर्यंत ठेवणार आहोत. तर तवा गरम झालेला आहे. आपण त्यावरती कटोरी या ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्यावरतून झाकण ठेवून आपण एक 10 मिनटं चीज हे मेल्ट होण्यासाठी ठेवूयात. तर 10 मिनटं झालेले आहे आणि चीज ही मेल्ट झालेले आहे, आपण बघू शकता. तर अशा प्रकारे आपला पिझ्झा हा तयार झालेला आहे. तर तो आपण काढून घेऊयात. तर तो आपण आता सर्व करून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.